उपलब्ध आहे. तरी आपण आता निमोनिया ह्या आजाराबद्दल बोलणार आहोत. तरी निमोनिया ह्या आजाराची लक्षणं काय असतात, तर माणसाला थंडी वाजते, पाण्याचा अंश माणसाचं थंडीच्या किंवा पाण्यापासून हा आजार होतो. माणसाच्या शरीरात पाण्याचा अंश म्हणजे सर्दीचं समलक्षण निमोनिया आहे. तरी त्याच्यामध्ये काय खाल्लं पाहिजे, सर्दी तत्सम निमोनिया हा आजार आहे, तरी काय खाल्लं गेलं पाहिजे. तर बऱ्याच पेशंटमध्ये निमोनियामध्ये खाण्याचं पथ्य असं आहे की भात नाही खाल्ला पाहिजे. त्याच्यामध्ये भात खाल्ल्यामुळं सर्दी तत्सम आजारामध्ये भात हा कफकारक आहे, त्याने कफाचं प्रमाण वाढतं. तर काय खाल्लं पाहिजे, तर लसणाची मिरची कशी, तर जर बराचसा लसूण घ्यायचा. जर तिखट जास्त खात नसू किंवा तिखट खात असेल तर दोन्ही समप्रमाणात घेतलं तरी चालेल. त्याच्यात मीठ, जिरं वगैरे वाटून ते तेलात परतून त्याची मिरची खायची. वांग्याचं भरीत, बाजरी हे आजार हे निमोनिया किंवा तत्सम सर्दीसारख्या तत्सम आजारांसाठी हे खाद्यपदार्थ उत्तम. त्याच्यामध्ये तुम्ही फुटाणे खाल्लेले पण उत्तम आहे त्याच्यात. तरी आपण सर्वसाधारणपणे म्हणतो की सर्दी झाल्यावर लिंबू खाऊ नये बुवा, किंवा सर्दी निमोनिया आजारामध्ये लिंबू खाऊ नये. पण हा गैरसमज आहे. खोकला असं कफ दमा वगैरे ह्या आजारांमध्ये हे पण थंडीच्या तत्समच आजार आहेत. म्हणजे ह्या आजारातून थंडीच्या म्हणजे सर्दीचं प्रमाण वाढल्यामुळेच हे आजार होतात. तरी ह्या सर्व आजारांवर हे पदार्थ खाल्लेले उत्तम. तरी लिंबू पाणी हे सुद्धा त्याच्यावर खाल्लं गेलं पाहिजे. लिंबू पदार्थात त्याचं मिरची बनवली, त्याच्यात थोडं लिंबू पिळलं आपण तिखट. लिंबू अन्नपदार्थांना चव आणण्याचं देखील काम करतं. तर एखादा पदार्थ खूप तिखट झाला असेल तर ते तिखट कमी करण्याचं काम देखील लिंबू करतं. लिंबू पिळल्यानंतर त्या पदार्थाचा तिखटपणा थोडा कमी होतो आणि त्याच्यात गूळ किंवा साखर घातली तर आणखीन कमी होतो. म्हणजे खाण्याच्या योग्य नसेल एखादा पदार्थ, अजिबातच खाऊ शकत नसेल माणूस, तर हे दोन पदार्थ घातले, साखर आणि लिंबू, तरी बऱ्याचशा प्रमाणात माणूस ते तिखटाचं प्रमाण कमी होऊन ते तिखट पदार्थ कमी तिखट होऊन माणूस ते खाण्याच्या प्रमाणात ते दोन पदार्थ त्याला आणू शकतात. मीठ देखील त्यात आहे. तरी आपण बोलत होतो निमोनिया, सर्दी, खोकला, दमा ह्या विकारांबद्दल. आणि हे विकार थंड याच्यातून होतात. थंडीच्या वातावरणात जास्त होतात. पाण्याचा अंश किंवा पाण्यात जास्त काम केल्यामुळं असं आजार होतात. हवेत जास्त गार थंड हवेच्या संपर्कात आल्यामुळं हे आजार वाढतात. तरी ह्या आजारांपासून रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आपण काय काय पदार्थ खाल्ले पाहिजे त्याविषयी आपण बोलत होतो. तर त्याच्यामध्ये लसणाची मिरची ही फार त्यावर प्रभावी उपाय आहे. लिंबू, फुटाणे हे पदार्थ त्यावर खाल्ले पाहिजेत. आणि आपण तत्सम हे सर्व पदार्थ वापरून आपण एखादी मिरची बनवली आणि ती खाल्ली तरीही त्यावर उत्तम होईल. तर ह्याच्यात काय काय टाळलं पाहिजे, तर भात हा प्रकर्षाने टाळला पाहिजे. भात खाऊ नये ह्या आजारामध्ये. जोपर्यंत जास्त त्रास होतोय त्या पिरियडमध्ये तरी तो भात खाऊ नये असं माझं म्हणणं आहे. तर कफ होण्याचं जे प्रमाण आहे त्याच्यामध्ये लवंग, ओवा हे पदार्थ देखील आपण त्या मिरचीत वाटून घालू शकतो. आलं हे पण पदार्थ उष्ण आहेत. तर ह्याचाही वापर आपण त्या मिरचीमध्ये किंवा खाद्यपदार्थात करू शकतो. तर थंड काय आहे, वाटाणे सुद्धा जास्त, वाटाणे भात वगैरे असे पदार्थ ह्यामध्ये खाऊ नयेत. ह्याने त्रास होतो. तरी ते पदार्थ शक्यतो टाळावेच. तरी लिंबू पाणी हे पण घेतलेलं उत्तम. तर लिंबू पाणी कसं घ्यायचं, कोमट पाणी करायचं, त्याच्यामध्ये मध आणि लिंबू पिळायचं. 1 चमचाभर घेतलं तर त्याच्यामध्ये 1 चमचाच मध घालायचं आणि
मीठ थोडं चिमूटभर आणि कोमट पाणी. कोमट म्हणजे कोमटपेक्षा थोडं जास्त, जेवढं आपल्याला गरम पिऊ शकेल एवढं गरम करून त्यामध्ये हे प्यायचं. आणि हे शक्यतो रात्री पिलेलं फार उत्तम, कारण की हे पिल्यानंतर, हे लिक्विड पिल्यानंतर शक्यतो थंड हवेत फिरू नये असं त्याचं शास्त्र आहे. तरी हे औषध पिल्यावर लगेचच संध्याकाळी अंगावर पांघरून घेऊन झोपावं, थंड हवेत फिरू नये. सलग जोपर्यंत बरं वाटत नाही तोपर्यंत हा उपाय केला तरी चालेल. लवकर गुण येतो याचा. 2 दिवस 3 दिवस असं काय संध्याकाळचं घ्यायचं. आणि दिवसभरही लिंबू पाणी पिलं तरी काय याचं पाणी नाही. तर लिंबू पाणी कसं करायचं, कोमट पाणी किंवा थंड पाण्यात जरी लिंबू मध, मीठ आणि 1 चमचा साखर, एक ग्लासभर पाणी, त्यात 1 चमचा साखर, चिमूटभर मीठ, अर्धा ते 1.5 ते 2 चमचे लिंबूचा रस पिळून आपण हे पिऊ शकतो. त्यामध्ये खूप फरक पडतो. खाद्यपदार्थामध्येही पथ्य पाळणे गरजेचं आहे. हे जर उपाय तुम्ही केले, घरच्या घरी जरी केले तरी तुम्हाला यात बरं वाटू शकतो. आणि जर कफ असेल पण डॉक्टरकडे गेल्यावर ते बरं होतंच, त्याला वेळ लागतो, पैसे जातात. त्यापेक्षा तुम्ही हा घरगुती उपाय करून पहा आणि बरं वाटतंच तसं. आणि तुम्हाला जर ॲलर्जी वगैरे कशाची असेल किंवा दुसरं कशाची, आपण काय खातो, काय आपल्याला जमत नाही, अशा पदार्थाचं आपण शक्यतो लक्ष ठेवायचं की याने आपल्याला त्रास होतो, याने होत नाही, असं आपलं आपणच परीक्षण करणं गरजेचं असतं. डॉक्टरकडे जरी गेलो तरी डॉक्टर काय अंतर्यामी असत नसतो. त्याला काय माहीत नाही की याला कशाची ॲलर्जी कशाची नाही. ते आपल्याला स्वतःला माहिती असतो. डॉक्टर किंवा दुसरं कोणी त्यात काय सांगू शकत नाही. त्यामुळं हे जर जमत असेल आपल्याला तर हे करून पहा. याने फरक पडतो आणि फरक नक्कीच पडतो. तरी हे करून पहा. तरी धन्यवाद. एवढे बोलून मी हा आता व्हिडिओ थांबवते. तरी इतरही आजारांवर आपण पुढे बोलतच राहूयात. तरी लिंबू खाल्ल्यावर एक डिंकाचा खडा खाणं फार गरजेचं आहे. एक अर्धा 2 चिंचुके एवढा डिंक रोज खाल्ला आणि लिंबू पाणी घेतलं तर माणूस हाडांचा आजार नाही आणि कसलंच दुखणं नाही. माणूस परमनंट आयुष्यभर ठणठणीत बरा राहू शकतो. त्यामध्ये श्वासोच्छ्वासाचं एक फार महत्त्वाचं आहे की दीर्घ श्वास घ्यायचा आणि सोडायचा. दीर्घ श्वास घ्यायचा, सोडायचा. श्वासोच्छ्वासाचा हा व्यायाम कपालभाती याला म्हणतात. तरी हे केलं तरी फार उत्तम. त्याचाही रिझल्ट चांगला ह्या रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी. तरी हाही उपाय आपण करू शकता. तरी 2 उपाय मी आपल्याला सांगितलेच. लिंबू पाणी आणि चालणं फिरणं हा व्यायाम तर करणं गरजेचंच आहे. त्याशिवाय माणसाची प्रकृती ठीक राहतेच. व्यायाम, योग्य आहार विहार आणि चांगले विचार यातून माणूस चांगलाच राहतो. तरी थँक्यू. व्हिडिओ इतरांपर्यंत पोचवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. आवडला असेल तर घंटीचे बेल देखील वाजवा. थँक्यू.